सगळ्यात जलद ताशी 100 किलोमीटर वेग पकडणारी किंवा जास्तीत जास्त वेग पकडणारी वाहनं, दुचाकी, मोटरसायकल आजकालच्या मुलांना एकदम प्रिय असतात. महागड्या मोटरसायकल घेऊन बेफान वेगानं कसरत करणं, शर्यत लावणं, पाठीमागे मित्रमैत्रिणीला बसवून अतिवेगात जाऊन स्टंट करणं हे आजकालच्या मुलांची क्रेज बनली आहे. यामुळं अनेकांचे जीव धोक्यात येत आहेत. राज्यात अलीकडच्या काही अपघातांवर नजर मारली तर त्यात अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचं स्पष्ट दिसतंय. वाहतूक नियमांपासून कोसो मैल दूर असलेली ही शालेय मुलं बेतकार वाहनं चालवून आपल्याबरोबर दुसऱ्याचाही जीव धोक्यात घालतायत. कित्येक वेळा ती दारूच्या, ड्रग्सच्या नशेतही वाहनं हाकतायत. काही पालक माझा बाब्या लहानपणीच गाडी चालवतो असं छाती पुढे काढून सांगतात. पण ही घाई का? वास्तविक पालकच आपल्या मुलांना मृत्यूच्या खाईत लोटत असतात. दुसरीकडे भरधाव वाहनं हाकल्यामुळं या मुलांकडून अपघात होतो आणि एखाद्या निष्पाप माणसाला आपला जीव गमवावा लागतो. त्याच्या कुटुंबावर कोसळलेल्या आभाळा एवढ्या दुःखाचा कोणी विचार करतो का? म्हणूनच आता कायदे कडक करण्याची वेळ आली आहे. बेजबाबदार पालकांना तर काही महिने तुरुंगातच ठेवलं पाहिजे. वास्कोत काल ममता शेट्टे या महिलेचा अल्पवयीन मुलाच्या दुचाकीची धडक बसून मृत्यू झाला. अल्पवयीन वाहन चालकाकडून झालेल्या अपघातात मृत्यू येण्याची वास्को परिसरातील अलीकडची ही दुसरी घटना. या अपघाताप्रकरणी त्या अल्पवयीन मुलाला दुचाकी चालवण्यास देणारा त्याचा वेळसाव पाळे इथला मित्र संजय नाईक याच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या 304 कलमाखाली गुन्हा नोंद करण्यात आलाय. आता अल्पवयीन मुलांकडून जर असे गंभीर अपघात घडले तर साधा अपघाताचा गुन्हा नोंद न करता वाहन मालकाविरोधात आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हाच नोंद करू, अशी माहिती वास्कोचे पोलीस निरीक्षक यांनी दिली आहे. यापूर्वी चिखली इथं अल्पवयीन चालवत असलेल्या गाडीचा धक्का बसून एका महिलेचा मृत्यू झाला होता. या मुलाला भाड्यानं गाडी देणाऱ्या वाहन मालकाविरोधातही असाच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झालाय. वाहतूक पोलीस विभागाचे अधीक्षक बी सिल्वा यांनी अल्पवयीन मुलांकडून होणाऱ्या अपघाताबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही त्यांना वाहन चालवण्यास देणे हा गंभीर गुन्हा असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा वाहन मालकाविरोधात अपघाती मृत्यूसंदर्भात गुन्हेगारी स्वरूपाचे कटकारस्थान रचल्याचा गुन्हाही नोंद होऊ शकतो, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. दरम्यान वास्को परिसरात एकाच महिन्यात असे गंभीर अपघाताचे 2 प्रकार घडले आहेत. असे प्रकार भविष्यात घडू नयेत यासाठी संपूर्ण राज्यात आम्ही जागृती मोहीम हाती घेणार असल्याचं सिल्वा यांनी सांगितलंय. अल्पवयीन शालेय मुलांकडून धूम स्टाईलनं दुचाकी हाकल्या जातात. त्यामुळं वाढणारे अपघात रोखण्यासाठी प्रयत्न झालेच पाहिजेत. त्यासाठी शाळा आणि विद्यालयात जनजागृतीची गरज असल्याचं सांगितलं जातंय. या मुलांना वाहतुकीचे नियम माहीत नसतात, त्यामुळं त्यांच्याकडून या नियमांचं सर्रास उल्लंघन होतं. कोणताही मागचा पुढचा विचार न करता मुलांच्या हातात गाडीची चावी दिली जाते. परिणामी भरधाव गाडी चालवल्याच्या अल्पवयीन मुलांमुळे त्यांच्यासह दुसऱ्या निष्पाप जीवांचा बळी जातोय. हा प्रकार बंद झाला पाहिजे आणि पालकांनी भान ठेवून जबाबदारी स्वीकारली पाहिजे.